हॅलो स्टुडंट्स, आज आपलं चौथं लेक्चर आहे. या अगोदरचे 3 लेक्चर्स आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही पाहिला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. आजचं जे लेक्चर आहे त्या पॉईंटचं नाव आहे मेंडलीवच्या आवर्त सारणीतील त्रुटी. आणि या त्रुटी समजण्या अगोदर नेमकं मेंडलीवची आवर्त सारणी काय आहे, हा मेंडलीव कोण होता, याबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी अगोदरचे लेक्चर्स पाहावे लागतील आणि त्याची लिंक मी म्हटलं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लेक्चर फर्स्ट, सेकंड, थर्ड. ओके, तर ते तिन्ही तुम्ही पहा, तेव्हा तुम्हाला हे समजेल. तुम्हाला आत्ताही समजेल, परंतु ते पाहिलात तर तुमच्या नॉलेजमध्ये जास्त भर पडेल. चला तर पाहूया मेंडलीवच्या आवर्त सारणीतील त्रुटी. आता त्रुटी म्हणजे काय? तर त्रुटी म्हणजे चुका. मेंडलीवने जी काही आवर्त सारणी तयार केली त्यामधल्या चुका काय आहेत हे आपल्याला काय शोधून दिलेले आहेत, आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर याला इंग्लिशमधून डिमेरिट्स ऑफ मेंडलीव्हज पिरियॉडिक टेबल म्हणतात. डिमेरिट म्हणजे काय? त्रुटी. ओके, तर पहिली त्रुटी काय आहे पहा. 1. कोबाल्ट व निकेल या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमान समान असल्याने त्याच्या क्रमाबद्दल संदिग्धता होती. पहा, आता मी खाली दाखवलेलं आहे. आता असं समजणार नाही आपण डायरेक्ट जर वाचलात तर, परंतु मी तेवढाच भाग त्या आवर्त सारणीमधून कट करून इथं तुम्हाला दाखवलेला आहे. पहा, जर तुम्ही खाली पाहिलात तर कोबाल्ट आणि निकेल शोधा कुठे आहे. पहा, हे मी हायलाईट केलेलं आहे. पहा, इथे दिसते तुम्हाला कोबाल्ट CO आणि निकेल NI. या दोघांचं अणुवस्तुमान पहा तुम्ही, तर तुम्हाला दिसेल की 59 आहे. आणि आपण शिकलो होतं की ही जी आवर्त सारणी आहे ही अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलेली आहे. मग इथे तर तुम्हाला चढता क्रम दिसून येत नाही. 59 हे दोन्ही सारखेच अंक आहेत. मग यामध्ये चढता क्रम दिसतोय का? नाही. मग या दोघांमध्ये अगोदर कोणाला ठेवायचं आणि नंतर कोणाला ठेवायचं यामध्ये संदिग्धता होती. म्हणजे काय? थोडी अडथळा येत होता. ही पहिली त्रुटी आहे. त्यानंतर नंबर 2, मेंडलीवच्या आवर्त सारणीत समस्थानिकांना जागा कशा द्यावयाच्या हे मोठे आव्हान होते. आता समस्थानिक म्हणजे काय हे आपल्याला अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. तर समस्थानिक म्हणजे काय? पहा, समस्थानिकांचे रासायनिक गुणधर्म समान तर अणुवस्तुमाने भिन्न असतात. आता त्यांचे रासायनिक गुणधर्म पहा, समस्थानिके म्हणजे काय? ज्यांचे रासायनिक गुणधर्म समान आणि त्यांचे अणुवस्तुमाने भिन्न. थोडक्यात सांगायचं म्हणजे तर आणखीन आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊ शकतो ते म्हणजे खाली पहा, हायड्रोजन, ड्यूटेरियम, ट्रिटियम दिसते तुम्हाला. पहा, एकाच मूलद्रव्याचे अणू आहेत हे हायड्रोजनचे, पण जर तुम्ही उजव्या साईडला पाहिलात तर पहा, जे डोक्यावर लिहिलेलं आहे ते आहे अणुवस्तुमान आणि जे पायथ्याशी लिहिलेलं आहे ते आहे अणुअंक. मग पहा, एकाच मूलद्रव्याचे अणू ज्यांचे अणुअंक सारखे आहेत पण अणुवस्तुमान कसे आहेत? भिन्न आहेत, यांना आपण काय म्हणतो? समस्थानिके म्हणतो. हे जे उदाहरण आहेत हे हायड्रोजनची समस्थानिके आहेत. मग आता आपण आवर्त सारणीकडे येऊ. आवर्त सारणीमध्ये जे काही मूलद्रव्ये आहेत हे अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने ठेवण्यात आलेले आहेत. ओके, मग तुम्ही इथे पहा, हायड्रोजनचे 3 समस्थानिके आहेत आणि यामध्ये तुम्हाला चढता क्रम दिसून येईल किंवा वेगवेगळे अणुवस्तुमान दिसून येईल. आणि जर मेंडलीवची आवर्त सारणी पाहिली तर त्यामध्ये तुम्हाला हे 3 वेगवेगळे हायड्रोजन कुठेच दिसून येत नाहीत. ओके, मग ही एक त्रुटी आहे. जर आवर्त सारणीची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने असेल तर त्यामध्ये समस्थानिके असायला पाहिजे, पण इथे नाही येत. हे काय आहे? त्रुटी आहे. ओके, देन 3 नंबर, मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानामधील वाढ नियमित दराने होत नव्हती. ओके, याचं उदाहरण इथं वरच पाहू शकता तुम्ही. पहा, थोडं खाली वाचून घेऊ आपण. त्यामुळे 2 जड मूलद्रव्यात किती मूलद्रव्यांचा शोध लागेल याचे भाकीत करणे मेंडलीवच्या आवर्त नियमानुसार शक्य नव्हते. म्हणजे काय? पहा, काय म्हटले आपल्याला? मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानामधील वाढ नियमित दराने होत नव्हती. तुम्ही जर आता फर्स्टमध्ये पहा, 1 आहे अणुवस्तुमान. त्यानंतर सेकंडमध्ये पहा लिथियम डायरेक्ट 7. 1च्या नंतर 2 हा अंक येतो, बरोबर. त्यानंतर 3 हा अंक येतो, 4 येतो, 5 येतो आणि इथे 7 आलेला आहे. म्हणजे काय? मग त्यानंतर पहा, ठीक आहे, मग 1च्या नंतर 7 आलेलं म्हणजे 6ने वाढलं.
पण 7च्या नंतर काय आलेलं 9.4. म्हणजे हा जो अणुवस्तुमानामधील काही दर आहे, ओके, हा जो फरक आहे हा नियमित आहे का, म्हणजे सारखा आहे का, नाही, वेगवेगळा आहे. त्यामुळं दोन जड मूलद्रव्य, आता जड जड म्हणजे वजनाने जड असं नाही आहे, ओके. तर जड म्हणजे काय पहा, आता हायड्रोजनचा अणुवस्तुमान 1 आहे, लिथियमचा 7 आहे. हे एकदम किती अंतर आहे याच्यामध्ये, किती पण होऊ शकतात ना अणुवस्तुमान. 1 आहे, 1.2, 1.4, असं कितीही होऊ शकतात, बरोबर. म्हणजे काय, हे जे दोन जड मूलद्रव्य म्हणू शकतो आपण त्याला, ज्यामध्ये कितीही मूलद्रव्यांचा शोध लागू शकतो, हे मेंडेलीवला सांगता येत नव्हतं. ओके. देन पहा, हायड्रोजनच्या स्थानाबद्दल संदिग्धता. आता हायड्रोजनला नेमकं कुठं स्थान द्यायचं याबद्दल अडथळा, आय मीन कन्फ्युजन कुणाला होतं, मेंडेलीव. ओके, याला संदिग्धता होती. ती कशी पहा, कारण हायड्रोजनचे रेणुसूत्र H2 आहे, तसेच फ्लोरीन क्लोरीन यांची रेणुसूत्रे F2Cl2 अशी आहेत. पहा, म्हणजे काय, हायड्रोजनची रेणुसूत्र फ्लोरीन आणि क्लोरीन यांच्याशी सुद्धा मिळते जुळते आहेत. फ्लोरीन आणि क्लोरीन हे गण 7 मध्ये आहेत. ओके. तसेच हायड्रोजन व अल्कधातू, अल्कधातू म्हणजे कुठले, गण 1 मधले. हायड्रोजन व अल्कधातू यांच्या रासायनिक गुणधर्मामध्ये सारखेपणा दिसून येतो, बरोबर. म्हणजे काय, आपण आत्ताच पाहिलं की ज्यावेळेस तो मांडणी करत होता, ओके, मेंडेलीव ज्यावेळेस मूलद्रव्याची मांडणी करत होता त्यावेळेस ठराविक कालावधीनंतर मूलद्रव्यांमध्ये सारखेपणा येत होता. त्यामुळं जेवढे काही एकाखाली एक आलेले गुणधर्म आहेत यांचे काय, सॉरी, एकाखाली एक आलेले जे मूलद्रव्य आहेत यांचे गुणधर्म हे सारखेच असणार आहेत. मग इथे हायड्रोजनचे गुणधर्म गण 7च्या मूलद्रव्याशी सुद्धा मिळतात, तसेच हायड्रोजनचे गुणधर्म गण 1च्या मूलद्रव्याशी सुद्धा सारखेपणा दाखवतात. मग यामुळे पहा, या हायड्रोजन धातूला नेमकं अल्क धातू म्हणजे सोडियम पोटॅशियम यांच्यासोबत ठेवायचं का ऑक्सिजन क्लोरीन हे जे आहेत यांच्यासोबत ठेवायचं, असा एक प्रश्न त्याच्या पुढे आलेला आहे. ओके. पहा, हायड्रोजन व अल्क धातू यांनी ओ व Cl यांच्याबरोबर तयार केलेल्या रेणुसूत्रामध्ये सारखेपणा दिसून येतो, हे आपल्याला दाखवलेलं आहे. पाहू शकतो आपण इथं. पहा, मूलद्रव्य आणि रेणुसूत्र म्हटलेलं आहे. जर तुम्ही हायड्रोजनचं रेणुसूत्र पाहिलात तर H2, तसंच क्लोरीन म्हणजे हे घन 7 बद्दल बोलतोय, त्याचा आहे Cl2. त्यावेळेस धातूबरोबर तुम्ही जर पाहिलात तर NaH, तसंच NaCl. ओके, हे जे गुणधर्म दिसतात तुम्हाला यांच्यामध्ये सारखेपणा दिसून येत आहे. त्यानंतर हायड्रोजनची संयुगे HCl, तसंच सोडियमचे पाहिलं तर NaCl, म्हणजे सारखेपणा दिसून येतोय. ओके, हा जो सारखेपणा दिसून येतोय त्याच्या संयुगामध्ये आणि तसेच धातूमध्ये, यामुळे नेमकं हायड्रोजनला ठेवायचे कुठे हा प्रश्न होता. गण 7 मध्ये का गण 1 मध्ये ठेवायचं हा प्रश्न मेंडेलीव समोर होता. आय मीन ही एक त्रुटी होती त्यामध्ये. तर अशा प्रकारे हे 4च त्रुटी आहेत, ओके, जी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. काहीही अवघड नाही आहे. पहिली त्रुटी आहे, कोबाल्ट आणि निकेल यांचे वस्तुमान समान असल्यामुळे त्यांच्या क्रमाबद्दल संदिग्धता. दुसरी त्रुटी पहा, समस्थानिकांना जागा नाही आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर तिसरी त्रुटी काय आहे, मूलद्रव्याच्या अणुसंधानाची वाढ नियमित दराने होत नव्हती, त्यामुळे 2 मूलद्रव्यात, कोणत्या 2 जड मूलद्रव्यात किती मूलद्रव्यांचा शोध लागेल हे मेंडेलीव सांगू शकत नव्हता. त्यानंतर हायड्रोजनच्या स्थानाबद्दल संदिग्धता होती, गण 7 मध्ये ठेवायचं का गण 1 मध्ये ठेवायचं. ओके, तर अशा प्रकारे मेंडेलीवची ही जी आवर्त सारणातील त्रुटी आहे ते तुम्हाला समजलं असेल. याला इंग्लिशमधनं डिमेरिट ऑफ मेंडेलीव्स पिरियॉडिक टेबल म्हणतात. ही जी PDF आहे ही PDF तुम्हाला मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी PDFची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ज्यावेळेस तुम्ही लिंकवरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला डिमेरिट ऑफ मेंडेलीव्स पिरियॉडिक टेबल असं टायटल दिसेल आणि ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डिमेरिट म्हणजेच काय, त्रुटी. ओके, थँक्यू.